हॅलो. हा साहेब, मी गोव्यातून बोलतोय. हा बोला ना. साहेब, तुमची ती एक जाहिरात मी बघितली MRF बद्दल. त्याच्यावर MRF मधून एक लेटर आलंय, MRF कडून एक लेटर आलंय की ती जाहिरात खोटी आहे म्हणून, आमची हा, कुडामध्ये काहीच जाहिरात नाही म्हणून. हा. हो, ती खरीच खोटी आहे की तुम्हाला नाही ती नाही नाही MRF? नाही एक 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 लक्षात घ्या, काय विषय आहे माहितीये ना. आउटसोर्सिंगला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं. ओके ती कंपनी पण आहे, तुम्हाला सांगतो. त्या कंपनीचा रितसर मला मेल आहे ओके की असं असं तुम्ही ऑर्गनाईज करा, हे MRF आहे, सगळं सगळं आहे ओके त्याच्यात. MRF खोटं म्हणू शकतच नाही. आता हे ओके ते राजकीय इश्यू झालेत म्हणून ते खोटं म्हणतात. ओके मी ओके स्वतः त्याचा ऑर्गनायझर आहे. मला रितसर मेल आहे कंपनीचा, तुम्हाला पाहिजे तर त्याचे स्क्रीनशॉट पाठवतो. आणि त्यांना तुम्ही विचारा ना की हे तुमचं ह्या कंपनीशी अग्रीमेंट आहे की नाही, ते विचारा ना त्यांना. ओके आता काय झालंय माहिती ना, ह्या इश्यू मध्ये मी एवढं ऑर्गनाईज करून आज माझे दात पडल्यासारखा विषय झालाय. म्हणजे माझी त्याच्यात काय मी एक काय म्हटलं, मला अपॉर्च्युनिटी आली आणि त्याच्यात मी पूर्णपणे विनामूल्य आहे. ते ₹1 मी घेत नाही कोणाकडून. ते तिथल्या राजकीय लोकांची भूमिका ठीक आहे, बरोबर आहे. ते काय बोलतात ते बरोबर आहे त्यांचं, की मी पण आज मनसेचं काम करतो. मी मनसेचं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आहे इथला, मनसेचं. आज ते हो जसं आपल्या लोकांसाठी भांडतायत, तसंच आम्ही आमच्या राज्यात आमच्या लोकांसाठी भांडतोय. हो ऑर्गनायझर आहे सर, मी आहे म्हणून. हो पण काय झालंय की अशा गोष्टींमुळे थोडासा त्या ह्याला हे झालं ना.